हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे। आज आपल्याला चिकन कँडी बनवायची आहे। त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे। आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे। बघा, आता आपण ह्याला मिक्सरमधून काढून घेऊ। असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला। मी 2 चमचे घालत आहे। थोडीशी हळद, 1 चमचा धनी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, अर्धा चमचा। तर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर, अर्ध लिंबू, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे। वाटीच्या सहाय्याने आपल्या पाव असं कट करून घ्यायचं आहे। बघा, असं आपल्याला पाव कट करून घ्यायचा आहे। बघा, असं आपल्याला गोल कट करून घ्यायचं आहे। आता आपण कट केलेली पाव पण वाटळ होत नाही। आता आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत। बघा, आता आपण बघा, असं आपल्याला पाव बारीक करून घ्यायचा आहे। कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे। आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, बघा, असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे। बघा, आता आपल्याला चिकन असं लावून घ्यायचं आहे। बघा, असं आपल्याला कांडी ठेवायची आहे आईस्क्रीमची। तर आपल्याला वरून अजून ब्रेड लावायचा आहे। थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं साईडनं आपल्याला थोडंसं असं घालून सनी असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला। बघा, असं आपल्याला कँडी समदे तयार करून घ्यायचं आहे। वरून असं आपण ब्रेड लावू। असं हलवून सनी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने असं घालून घ्यायचं आहे। असं ब्रेड लावून घ्यायचं आहे। आता आपलं तेल तापलेलं आहे। आता आपल्याला असं तळून घ्यायचं आहे। बघा, तर आपलं एकीकडून तळलेलं आहे। आता आपण दुसरीकडे पण तळून घेऊ। चांगलं लालसर तळून घ्यायचं आहे। आपल्याला दोन्हीकडून तळून घ्यायचं आहे। तर झालं, काढून घेऊ। बघा, आपली चिकन कँडी तयार झालेली आहे। मुलांना देऊ शकता, खूप मस्त आवडीनं खातात लेकरं। तुम्ही पण ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा।